सातारा जिल्ह्यात काल रात्री 12 वाजेपर्यंत जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार 1434 नागरिकांचे अहवाल कोरोनाबाधित आले असून 26 बाधितांचा मृत्यू झालाय अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद यांनी दिली आहे. आता सातारा जिल्ह्यातील तालुक्यांची नेमकी काय परिस्थिती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जावली तालुक्यामध्ये काल 77 नवे रुग्ण आढळून आले तर कराड तालुक्यामध्ये 76 नवीन कोरोनाबाधित आढळून आले. खंडाळा तालुक्यामध्ये 87 तर खटाव तालुक्यामधला आकडा मोठा आहे, 270 नवीन कोरोनाबाधित काल खटाव तालुक्यामध्ये आढळून आले. त्यानंतर कोरेगाव तालुक्यामध्ये 118, माण तालुक्यामध्ये 145, महाबळेश्वर तालुक्यामध्ये 38 तर पाटण तालुक्यामध्ये 32 कोरोनाबाधित काल आढळून आले. यानंतर फलटणचा आकडाही मोठा आहे, 204 कोरोनाबाधित काल फलटण तालुक्यामध्ये आढळून आले. आणि सगळ्यात मोठा आकडा आहे तो म्हणजे सातारा तालुक्याचा. सातारा तालुक्यामध्ये काल 295 कोरोनाबाधित नव्यानं आढळून आले. आणि यानंतर वाई तालुक्यामध्ये 84 तर इतर भागामध्ये 11 कोरोनाबाधित नव्यानं आढळून आले. आपण संपूर्ण आकड्यांवरती जर नजर टाकली तर आज अखेर 95,056 नागरिकांचे अहवाल कोरोनाबाधित आलेत. तर आज अखेर जिल्ह्यामध्ये 2,355 जणांना कोरोनामुळे आपला जीव गमवावा लागला आहे.